बाबा नमस्कार। नमस्कार। तुम्ही गुळुंजवाडीचे? हां। तुमच्या तिथे ठाकर वस्ती आहे? आहे। त्या मुलांना जायला पलीकडे ओढ्यावर साखाऊची गरज आहे। तुम्ही तुमच्या शेताकडे जायला साखाऊ मंजूर केला? त्या लोकांचे हाल होत आहेत, त्यांना मदत कोणी करायची? त्यांना मदत कोणी करायची? हा म्हणजे तेच मी म्हणतो ना, मदत आमचा माझ्या पुरत्या माझा पहिला पुरत्याने केला का नाही? तुम्ही तिथे संमत आहे? मला मी म्हणतो तो साहेबी आपण नका आपल्या ओढ्याला अडचण होईल, तो केस काय म्हणलं आम्ही ओढ्यान दोऱ्या धरून जाते, माझं पुलत्याला दिले का नाही? अजून आपण येऊ शकतो तुमचं जे आता तळ्याईचं जे मंदिर आहे ना, तळ्याईच्या मंदिरापासून पुढं ठाकर वस्ती त्या वस्तीवरती त्या ओढ्यावर पूल बांधायचा आपल्याला, पण त्या तळ्याच्या शेजारी तुमची जमीन आहे, तुम्ही संमती दिली का? माझी संमती घ्या ना, माझ 3 एकर आहे। हा मग तुम्ही रोडच्या फक्त 10 फुटाची संमती तुम्ही द्यायची? कोण काय म्हणलं? मग तुम्ही स्टॅम्प वरती येऊन द्या, ते काम होईल हे का दोन्ही काम होतील माझं काम कोणी आपला इथं पूल तयार झालाय समजा, आता काय फक्त मोर टाकायचा राहिले ना, तुम्ही संमती दिली का? ते वेळेला आणि हे दोन्ही होतील, तुम्ही या तिथं, येतो येतो आम्ही येतो साहेब, आम्ही येतो। अहो तुमचं काय नाव? सीताराम मालदेवकर। तुमची काय हरकत नाही? माझी नाही हरकत, आणि माझ्याच वावरातून त्यांना 10 फुटाचा रस्ता ठेवलेला आहे ऑलरेडी, माझी काय अडचण? बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा, आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका।